कोल्हापूरकर नेहमीच या ना त्या प्रकारे शहरातले प्रश्न अनोख्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करत असतात। असाच प्रयत्न आयटी कंपनीमध्ये नोकरीला असलेल्या संकेत जोशी यांच्या विवाहाच्या निमित्ताने प्रिन्स क्लबने अनोखा आंदोलन केलं। विवाह संपन्न झाल्यानंतर संकेत जोशी आणि सोनाली नायक यांची वरात काढण्यात आली आणि या वरातीच्या निमित्ताने शहरातल्या खराब रस्त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी प्रिन्स क्लबने रोलर वरातीच्या पुढे लावून डांबरीकरणाच्या बॉयलर गाड्यावर नवदाम्पत्याला बसून वरात काढली। पारंपरिक लेझिम, हलगी, घुमगी आणि सनईच्या तालावर अनोख्या पद्धतीने काढलेल्या वरातीचं कोल्हापूर शहरात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे। या वरातीच्या निमित्ताने प्रिन्स क्लबच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेचे वाभाडे काढले।